नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सर्वांचं स्वागत करते एक्झाम गाईड या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर। मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 5 सप्टेंबर 2019च्या चालू घडामोडी। चला तर मग सुरुवात करूया। 100 महिला सैनिकांची पहिली तुकडी मार्च 2021 पर्यंत भारतीय लष्कराच्या पोलीस दलात नियुक्त केली जाणार आहे। भारतीय रिझर्व्ह बँक RBI ने 1 ऑक्टोबर 2019 पासून सर्व बँकांना वैयक्तिक गृहनिर्माण व वाहनासंबंधी त्यांच्या सर्व नवीन कर्ज उत्पादनांना बाह्य बेंचमार्कशी जोडणे बंधनकारक केले आहे। 4 सप्टेंबर 2019 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रशियाच्या सुदूर पूर्व भागाच्या विकासासाठी $1 अब्ज ची पतमर्यादा प्रदान केल्याची घोषणा केली आहे। 3 सप्टेंबर 2019 रोजी भारतीय निवडणूक आयोगाने बेंगळुरू या शहरात असोसिएशन ऑफ वर्ल्ड इलेक्शन बॉडीज AWEB च्या 4थ्या आमसभेचे आयोजन केले होते। मास्टरकार्ड इंक या संस्थेच्या वार्षिक क्रमवारीनुसार सुमारे 22.8 दशलक्ष पर्यटकांसह जगातले सर्वाधिक भेट दिले गेलेले शहर हे थायलंडची राजधानी बँकॉक आहे। 2 सप्टेंबर 2019 रोजी भारत आणि जपान या देशांच्या संरक्षण मंत्र्यांची टोकियो येथे बैठक झाली। केंद्र सरकारने जम्मू काश्मीरमधून कलम 370 हटविल्यानंतर जम्मू व काश्मीरमध्ये गुंतवणूक करणारे पहिले राज्य हे महाराष्ट्र असेल। पहलगाम, काश्मीर आणि लेह लडाख येथे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातर्फे रिसॉर्ट उघडले जाऊ शकतात। केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाने दिल्ली विद्यापीठ, बनारस हिंदू विद्यापीठ, हैदराबाद विद्यापीठ, IIT मद्रास आणि IIT खडगपूर या सार्वजनिक संस्थांना इन्स्टिट्यूट ऑफ इमेन्स IOE चा दर्जा प्रदान केला आहे। 2022 फिफा विश्वचषकाचा कतार हा यजमान देश असणार आहे। कसोटी क्रिकेटच्या इतिहासातला सर्वात तरुण कर्णधार हा अफगाणिस्तानचा कर्णधार आणि गोलंदाज रशीद खान आहे। याचे वय 20 वर्ष इतके आहे। आजच्या बातम्यांशी निगडीत असलेले काही सामान्य ज्ञान। असोसिएशन ऑफ वर्ल्ड इलेक्शन बॉडीज AWEB ची स्थापना 14 ऑक्टोबर 2013 साली झाली असून याचे सचिवालय दक्षिण कोरियातील सोल येथे आहे। आंतरराष्ट्रीय फुटबॉल महासंघ FIFA ची स्थापना 1904 साली झाली असून याचे मुख्यालय स्वित्झर्लंड मधील झ्युरिक येथे आहे। भारताचे विद्यमान मुख्य निवडणूक आयुक्त हे सुनील अरोरा आहेत। भारताचे द्वितीय राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या स्मृतीनिमित्त भारतात आज शिक्षक दिवस साजरा केला जातो। भारतीय निवडणूक आयोग ECI ची स्थापना 25 जानेवारी 1950 साली झाली। धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो।